नी रिप्लेसमेंटची पेशंटला कधी गरज पडते हे आपण समजून घेऊया. गुडघ्याचा जो सांधा आहे तो मांडीचं हाड आणि नडगीचं हाड ह्यापासून बनलेला असतो आणि समोरच्या बाजूला गुडघ्याची वाटी असते. मांडीच्या आणि नडगीच्या हाडाच्या शेवटी आपल्याला ही गुळगुळीत खुर्च्या असते, ज्यामुळे व्यवस्थित रुग्णाला चालता फिरता येतं. वयोमानानुसार जशी शरीराची झीज होते तशी सांध्याची पण झीज व्हायला लागते आणि जी गुळगुळीत खुर्च्या आहे ती ओबडधोबड व्हायला लागते आणि त्यामुळे ओबडधोबड झालेला भाग एकमेकांवरची जेव्हा घासायला लागतो तेव्हा पेशंट्सना पेन होतात. जर तो एकाच बाजूला घासला तर गुडघ्याला बाक येतो, त्यामुळं पेशंटचं चालणं फिरणं असह्य होऊन जातं. अशावेळी आता नी रिप्लेसमेंट सर्जरी बऱ्यापैकी आपल्याकडे यशस्वीपणे मागच्या 25 वर्षांपासून चालू आहे. जर दोन्ही बाजूचा भाग जर खराब झाला असेल गुडघ्याचा, म्हणजे मांडीच्या बाजूला आणि नडगीच्या बाजूला आणि दोन्ही बाजूला, तर आपण हे ऑपरेशन टोटल नी रिप्लेसमेंटद्वारे आपण तो भाग चांगला करतो. तर खराब झालेली जी खुर्च्या आहे ती खुर्च्या बसून त्याच्यावरती आधुनिक धातू बसवला जातो आणि नडगीच्या हाडावर सुद्धा एक मेटलचा धातू बसवला जातो आणि मध्ये हाय क्वालिटी प्लास्टिक बसवून तो सांधा आपल्याला पूर्ववत करता येईल. काही रुग्णांमध्ये जे सुरुवातीच्या काळात आपल्याला भेटायला येतात त्यांच्यामध्ये पूर्ण सांधा खराब झालेला नसतो आणि गुडघ्याची फक्त अर्धी बाजू खराब झालेली असते. अशावेळी ती पूर्ण नी रिप्लेसमेंट करण्याची आपल्याला गरज भासत नाही आणि आपण ज्या ऑपरेशनला पार्शल नी रिप्लेसमेंट म्हणतो ते ऑपरेशन एक छोटं ऑपरेशन आहे. टोटल नी रिप्लेसमेंटच्या मानाने ते जास्त फास्टर रिकव्हरी होते पेशंटची, त्याचे रिझल्टही उत्तम आहेत. आता रोबोटिक तंत्रज्ञानाद्वारे हे ऑपरेशन अतिशय परफेक्टली पण केलं जाऊ शकतं. तर ह्यामध्ये जो झिजलेला भाग आहे तेवढाच भाग फक्त आपण बदलतो. मेटलचे धातू दोन्ही साईडला येतात आणि मध्ये प्लास्टिकचं आवरण येतं. जो झिजलेला नाही आहे भाग तो तसाच सोडून दिला जातो. सगळे लिगामेंट तसेच प्रिझर्व असल्यामुळे आणि छोटा कटद्वारे हे ऑपरेशन केल्यामुळे पेशंटला हा सांधा त्यांचा नॅचरल वाटतो. मूव्हमेंट्स पण चांगल्या येतात, चालणं फिरणंही अतिशय उत्तमरित्या रिस्टोर होतं आणि पूर्ण नी रिप्लेसमेंट करण्याची गरज आपण कमीत कमी 10 ते 15 वर्षांनी पुढे ढकलतो.